भंडाऱ्याची उधळण म्हणजे तर रेल्वे प्रवाशांसाठीच अजून एक महत्त्वाची बातमी आहे, कारण सर्वसामान्यांसाठी एक तारखेपासून जरी रेल्वे सुरू होत असली तरी देखील नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक असणार आहे, नाहीतर तुमच्यावरती कायदेशीर कारवाई किंवा गुन्हा देखील दाखल होऊ शकतो असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे। तेव्हा 1 फेब्रुवारीपासून पहाटे पहिली लोकल सकाळी 7 वाजेपर्यंत तुम्ही प्रवास करू शकणार, दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत आणि रात्री 9 ते शेवटच्या लोकलपर्यंत सर्वसामान्य प्रवाशांना प्रवास करता येणार आहेत। मात्र सकाळी 7 ते दुपारी 12 पर्यंत प्रवास करता येणार नाहीये आणि दुपारी 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्हाला प्रवास करता येणार नाहीये आणि या वेळेचं नियम पाळणं अत्यंत आवश्यक असणार आहे। 1 ते 12 म्हणजे कोणा जनरल लोकांसाठी आहे ना, ते फक्त कुठेतरी सोशल डिस्टन्स वगैरे लोकांनी केलं पाहिजेत, कुठेतरी नियम पाळावे पाहिजे ना लोकांनी। त्याची गरज पण बघून हे केला पाहिजे, तर दंड वगैरे कुठल्या कामाला जातो आहे कारवाई करायला नाही पाहिजे कोणाला, प्रत्येकाच्या अडचणी आहेत, आता कारवाई ऍक्च्युअली करायला नको, तस कारवाई होणी चाहिए ना। हाँ होनी चाहिए, अगर घर छड़ता आदमी ऐसे गलती से होनी चाहिए उनके ऊपर। अच्छा, पर मतलब ये इतनी बड़ी गलती होगी कि उन पर कार्रवाई होनी चाहिए, ऐसा तो नहीं हो सकता, मतलब बड़ी गलती है। जे निर्णय घेतला का चालू करायचे तर स्वागतार्ह आहे। दुसरी गोष्ट, जर सरकारचे काही नियम अटी शर्ती असतील तर त्याला काटेकोरपणे त्याचं बंधन त्याचं पालन करून चक्रमान्यांनी त्याचं भान ठेवावं, आणि जर एखादी तरतूद शासकीय तरतूद किंवा कुठल्याही रेग्युलेशन अंतर्गत स्टॅच्युटरी सर्व्हिसेस देते गव्हर्नमेंट, तर ते त्यांना तो अधिकार आहे का, एखादा व्हायोलेशन झाला तर त्याच्यावरती फौजदारी गुन्हा होऊ शकतो। भंडाऱ्याची उधळण म्हणजे नागपूर महापालिका क्षेत्रातील शाळा 8 फेब्रुवारीपासून सुरू करण्याचे आदेश येताच खासगी शाळांनी पुन्हा पैसे उकळण्याचा प्रकार सुरू केलाय। पाल्यांना शाळेत पाठवायचं असल्यास स्कूल बसचे वर्षभराचे पैसे भरा अशी सक्ती पालकांना देण्यात आली आहे। विशेष म्हणजे अतिरिक्त शुल्क वसुलीसाठी दंड ठोठावल्यानंतर सुद्धा शाळांची मजुरी कायम आहे। कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीमध्ये आपण खरेदी करत असलेलं घर अधिकृत की अनधिकृत हे जाणून घेण्यासाठी आता महापालिकेने टोल फ्री क्रमांक सुरू केलाय। महापालिकेच्या वेबसाईटसह मनपाच्या 1800-233-7925 या क्रमांकावरती ही माहिती उपलब्ध असणार आहे। छत्रपतींचा विचार म्हणजे